हॅलो एव्हरीवन. तर आपण मागच्या लेक्चरमध्ये वर्गीकरण हा चॅप्टर बघितला होता. त्यानंतर आज आपण बघणार आहोत समसंबंध. समसंबंधामध्ये परत आपल्याला 4 सब टॉपिक बघायला मिळतात. ते 4 सब टॉपिक कोणकोणते आहेत? फर्स्ट आहे शब्दसंग्रह, दुसरा आहे आकृत्या, तिसरा आहे संख्या आणि चौथा आहे अक्षरमाला. आता तुम्ही म्हणाल की संख्या हा आपण फर्स्ट मध्ये पण बघितला होता, सेकंड मध्ये पण बघितला होता. त्यानंतर आता सुद्धा थर्ड लेक्चर मध्ये पण आपण संख्या आणि अक्षरमाला बघतोय. तर त्याचं कारण हे आहे की इथं आपण समसंबंध बघणार आहोत. म्हणजे आपण पहिलेही दोन्ही टॉपिक मध्ये जे बघितले त्यातही यांचा आपण वेगळा प्रकार बघितला होता आणि आताही आपण एक वेगळा प्रकार बघणार आहोत. समसंबंध म्हणजे काय? इथे एक वस्तू दिली, इथे एक दिली, या दोन्हींचा जसा संबंध आहे तसाच या एका गोष्टीचा संबंध ते आपल्याला कोणत्या गोष्टीसोबत संबंध आहे असा क्वेश्चन विचारतील. जसं की हा ट्रायंगल आहे, हा जर संबंध असेल तर मग ही आकृती आहे, तर मग तिचा संबंध कशाची असेल? मग ह्यांच्या दोघांमध्ये जो संबंध असणार आहे तोच आपल्याला या आकृतीचा संबंध चौथी जी आकृती पर्यायामध्ये 4 आकृत्या असणार आहेत आपल्याला त्यामधने एक शोधायची आहे. ठीक आहे, चला मग आपण आता आधी शब्दसंग्रह बघूया. समसंबंध हेच करावं लागणार आहे आपल्याला. 2 गोष्टींचा संबंध आपल्याला ऑलरेडी दिलेला असेल, तिसरा जो पर्यायामध्ये असणार आहे त्याच्यासाठी आपल्याला शोधावं लागणार आहे. तर मागच्या लेक्चरमध्येही आपण बघितलं होतं शब्दसंग्रह या टॉपिकवर जेवढे क्वेश्चन होते मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला या टॉपिकसाठी मिक्स ज्ञान असणं गरजेचं आहे. जसं की मराठी, इंग्लिश ग्रामर असेल किंवा भूगोलच्या ज्या काही कॉन्सेप्ट असतील, खगोलीय शास्त्र वगैरे या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपल्याला असणं गरजेचं आहे. तसंच आता प्रश्नांचा इथं फक्त पॅटर्न चेंज झाला आहे. ओके, चल काय म्हटलं इथं? पहिल्या 2 पदांचा सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. आता इथं हे लक्षात ठेवायचं, ही एक वस्तू, ही एक गोष्ट आहे. या दोन्हींच्या मध्ये जर हे 2 डॉट दिसत असतील तर याचा अर्थ काय होतो? या दोन्ही पदांचा त्यांनी संबंध दाखवला आहे. ओके, आणि जर हे 4 डॉट आपल्याला दिसत असतील तर काय? हा इकडचं पद वेगळं आहे आणि इकडचं पद वेगळं आहे. म्हणजे या पदाचा संबंध इकडे आपल्याला दाखवतोय हे 2 आणि इकडच्या पदाचा संबंध हे दाखवतोय. हे त्याला वेगळं करतं. इथं प्रश्न विचारलाय, पाणी म्हणजेच H2O, तर मीठ म्हणजे काय? काय होतो याचा अर्थ? मग तर किंवा असा आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो. ठीक आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं या 4 गोष्टींमध्ये बऱ्यापैकी कधी कधी प्रश्न असा पण विचारला जाईल, याचं जे उत्तर आहे ते तुम्हाला यातलं एक उत्तर इथं दिलं जाईल आणि इथं क्वेश्चन मार्क असेल. ठीक आहे, असं पण ते करू शकतात. चला, पहिला प्रश्न काय आहे? पाणी म्हणजे जर H2O असेल तर मग मीठ म्हणजे काय? सोपा प्रश्न. NaCl आपल्याला सर्वांना माहिती, मागच्या लेक्चर मध्ये आपण बघितलं मिठाचं सूत्र काय येतं? NaCl. ओके, तर मग काय आन्सर आला आपला? पर्याय क्रमांक 2. चला नेक्स्ट, सेकंड क्वेश्चन. सोन्याचं दिलंय त्यांनी, त्यानंतर चांदीचं आपल्याला विचारलं. काय आहे चांदीचं सूत्र? काय म्हटलं जातं चांदीला? Au म्हणजे सोने, तर मग Al असतं का? Fe आहे का? Ag हे लक्षात ठेवायचं. ओके, Ag म्हणजेच चांदी, चांदीला Ag म्हटलं जातं. ठीक आहे, त्यानंतर तिसरा क्वेश्चन, याचा आन्सर आपलं काय? पर्याय क्रमांक 1. थर्ड क्वेश्चन काय? बोके संन्यासी जर असेल ढोंगी मनुष्य तर मग लोखंडाचे चणे याला काय म्हटलं जातं? हा आता मराठीचा प्रश्न. ओके, काय म्हणताय? बोके संन्यासी म्हणजे काय? ढोंगी मनुष्य. ढोंगी मनुष्यालाच बोके संन्यासी म्हटलं जातं. तर मग लोखंडाचे चणे म्हणजे काय? का असतं लोखंडाचे चणे? खोटी बातमी, काही संबंध नाही. अर्धवट ज्ञान, आतोनात कष्ट हे त्याचं उत्तर आहे.
नकारात्मक उत्तर हे आहे का? नाही. काय आहे आपलं उत्तर? पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला यामध्ये विचारणार आहेत. आणखीन काही प्रश्न आपण बघूया. ओके, तर हे पुढचे काही प्रश्न आपण बघूया. ओके, काय दिलंय? पहिल्या 2 पदांचा सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. पहिला प्रश्न आपल्याला विचारला त्यांनी, गहू, गव्हासाठी जर चपाती असेल तर मग दूध, दुधासाठी काय असेल? ऑप्शन दिलेत, ज्वारी, चिप्स, लोणी आणि डेअरी. दुधाचा संबंध कशासोबत येतो? गहू, गव्हापासून काय बनतं? चपाती. मग दुधापासून काय बनतं? ज्वारी नाही, चिप्स नाही, लोणी आणि डेअरी. डेअरी मध्ये दूध मिळतं. दुधापासून बनतं का डेअरी? नाही. दुधापासून काय बनतं? लोणी. मग काय आलं आपलं उत्तर? पर्याय क्रमांक 3. ओके, चला पुढचा हा प्रश्न करा. पृथ्वी, काय दिलंय? पृथ्वीला उपग्रह जर 1 आहे तर गुरुला किती उपग्रह आहेत? इथं विचारलंय त्यांनी, गुरुला किती उपग्रह आहेत? ऑप्शन आहे 2, 64, 42 आणि 95. किती आहेत गुरुला उपग्रह? 95. काय आला आन्सर? पर्याय क्रमांक 4. पृथ्वीला एकच उपग्रह आहे. कोणता? नॅचरल सॅटेलाइट. चंद्र, मून हा अर्थचा नॅचरल सॅटेलाइट आहे, म्हणजे नैसर्गिक उपग्रह. ओके, नेक्स्ट, 0 अक्षवृत्त, 0 डिग्री अक्षवृत्त याला काय म्हटलं जातं? मूळ अक्षवृत्त म्हटलं जातं. कोणता असतं अक्षवृत्त? हे पृथ्वी, हे 0 डिग्री. मग हे मूळ अक्षवृत्त आहे, तर मग मूळ रेखावृत्त कोणता आहे किंवा कुठून जात हे आपल्याला विचारलं. हे असतं रेखावृत्त. मूळ रेखावृत्त कुठून जातं? हे बघा, हे आहे अक्षवृत्त. दिसतंय? पृथ्वीच्या मधोमध जे दिसते काळी लाईन ती आहे अक्षवृत्त. ओके, आणि ह्या ज्या छोट्या छोट्या रेषा आहेत याला काल्पनिक इमॅजिनरी लाईन्स आहेत या. ओके, अशा पृथ्वीवर नाही आहेत, पण हे इमॅजिनरी तयार केलेले आहेत. हे अक्षवृत्त आणि या ज्या दिसत आहेत या त्या आहेत रेखावृत्त. मग 0 रेखावृत्त कुठून जातं? फ्रान्स नाही, बीजिंग नाही, ग्रीनविच या शहरामधून जे आहे 0 डिग्री मूळ जे रेखावृत्त आहे ते जातं. ओके, ऑस्ट्रेलियाचा काही संबंध नाही. समजतंय? या टॉपिक वरचे प्रश्न आपण बघितले. शब्दसंग्रह हा टॉपिक आपला झाला. आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये पुढचा जो चॅप्टर आहे या चॅप्टर मधला आपला जो आकृत्या टॉपिक आहे, आकृत्या, संख्या आणि अक्षरमाला, तो आपण पुढच्या लेक्चर मध्ये बघूया. या चॅप्टर मध्ये जर तुम्हाला काही सजेशन असतील किंवा तुम्हाला कुठे जर अडचण असतील तर त्या मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा, त्यावर पुढच्या वेळेस फॉलोअप घेईल. ओके, तर भेटूया पुढच्या लेक्चर मध्ये. थँक्यू.